साईबाबांच्या पादुकांचे पत्रादेवी हांगसर गोंयच्या मंत्री आमदारांनी तसेच भाविकांनी व्हड संख्येन हजेरी लावन स्वागत केले। ह्या वर्सा साईबाबांच्या समाधीक 100 वर्सां पुराय जाल्ल्या निमतान साईबाबांची पादुकां पुराय देशांत भोंवडायतले। हो मान पयलो गोंय राज्याक मेळ्ळा। 13 आनी 14 ऑक्टोबराक बांबोळेत ताळगांव डॉ. श्यामा प्रसाद मुखर्जी स्टेडियमार पादुकांचे गोंयकारांक दर्शन घेवपाक मेळटलें। आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। साई सेवा ट्रस्टाच्या वतीन गोंयान एक 4 दिवसांचो कार्यक्रम जावपाचो आसा। ताची सुरवात आज साई पादुकांच्या शिर्डीसून आयिल्ल्या पादुकांच्या आज स्वागतान जाल्लो आसा। आज जबरदस्त ह्या कार्यक्रमाक साई भक्तांचो प्रतिसाद लाभलेलो आसा। आज साई पादुका परत साई रथान स्थापन करपाचें काम जालां, आरती जाल्यात आणि आज ही मिरवणूक संपूर्ण पणजे पर्यंत पेडणे टू पत्रादेवी ते पेडणे पर्यंत सगळ्यांक दर्शन दीत कार्यक्रम करीत रातीपर्यंत श्यामाप्रसाद मुखर्जी हॉलान पावतली। आणि येणाऱ्या 2 दिवसां 13 आणि 14 भरगच्च कार्यक्रमाची अशी पादुका उत्सव हो बरे रितीन जातलो। आणि त्यामुळे सगळ्या गोंयच्या जनतेक आव्हान आसा आणि विनंती आसा की हो एक गोंयांक आमच्या सौभाग्यान हो कार्यक्रम मेळिल्लो आसा आणि संपूर्ण गोंय त्या माध्यमांतल्यान साईमय जातलें आणि साईबाबाची भक्ती आणि आशीर्वाद या कार्यक्रमातून सगळ्यांक मेळचे। आणि म्हणून सगळ्यांनी या कार्यक्रमात उपस्थित रावचे आणि साई पादुकाच्या दर्शनाचो आणि आशीर्वादाचो कार्यक्रम पार पडतो। आणि सद्गुरु साईनाथ महाराज की जय। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। 100 वर्ष साई मंदिरला पूर्ण होत आहे आणि या निमित्ताने जवळजवळ 40पेक्षा जास्त ठिकाणी साईबाबांच्या पादुका जाणार आहेत। परंतु गोव्याला हा मान सर्वप्रथम मिळतो याचा मला आनंद आहे। माझी आई स्वतः गोव्यातली आहे। गोवेकर किती भक्तिभाव बाळगतात देवाच्या प्रती हे मला माहिती आहे। साईबाबांच्या प्रती त्यांची किती भक्ती हे मला माहिती आहे। म्हणून हा पहिला मान गोव्याला मिळतो याचा मला खरोखर आनंद होतो। सर्व गोमांतक वासियांना साईबाबांचे चांगले आशीर्वाद लाभो आणि खूप सुख शांती आणि भरभराट गोव्याची हो, गोवेकरांची हो।